परकीयांना मराठी भाषेचं महत्त्व कळतंय, मात्र स्वकीयांना कधी कळणार असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे। जपानी तरुणीचा व्हिडिओ राज ठाकरे यांनी शेअर केला। ही तरुणी रोज एक मराठी शब्द शिकते, तिचं कौतुक राज ठाकरे यांनी केलं। तर माझं मराठी भाषिकांना आव्हान आहे की परदेशी व्यक्ती तुमच्या भाषेचा सन्मान करतील आणि करतात, पण इथल्या मूठभर स्वकीयांना या भाषेत बोलतं करण्यासाठी आपली भाषा ज्ञानाची आणि अर्थात जनाची बनवूयात, असं आवाहन राज ठाकरे यांनी केलं। Today's new word in Marathi, aikana. In Japanese, 聞いてください. How to say good morning and good night in Marathi and Japanese. In Marathi, Shubha Sakal and Shubha Ratri. In Japanese, Ohayo gozaimasu and Oyasumi nasai. Today I learned two phrases in Marathi. Basa ani ubaraha. New phrase in Marathi. Parat kadi yenar ata. Tumara sarvana Chhatrapati Shivaji Maharaj Jayanti cha hardik shubhecha. Jai Bhavani, Jai Shivaji, Jai Maharashtra. Today's new word in